सोयाबीन से बने बघा ये 15 पोते सोयाबीन आहे ही सोयाबीन इथे गोण्यामध्ये भरून ठेवलेले होते गुडघ्या एवढा पाणी साचले घरामध्ये आणि ह्या गोण्या आम्ही अख्ख्या पाण्यामधून काढून त्या पंगावर ठेवल्या ह्या 5 पोते शेंगा होत्या ह्या भुईमुगाचे शेंगा ह्या इथे सुकट ओल्या होत्या आता 2 हे बघा ही आरसीसी बांधकाम इथे आणि एरएस पीडब्ल्यूडी च्या सगळं पाण्याचा पसारा पाहून गेले खरंच पाणी आहे शिरलं होतं हे सगळं पाहून गेले त्यानंतर तुम्हाला सांगतो की आज सकाळी तलाठे मॅडम आल्या तलाठे मॅडमला काय सांगितलं मी की म्हटलं तुम्ही ना नुसता पंचनामा करू नका या घरात पाणी का शिरलं याचा पंचनामा झाला पाहिजे म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला दृश्य स्वरूपात दिसतात की जेणेकरून या घरामध्ये पाणी शिरलं त्याचा पंचनामा करा तर त्या म्हणाले की नाही म्हणे मी असा पंचनामा नाही करणार मी फक्त जे घरात काय नुकसान झाले ना त्याचा पंचनामा करेल बाकीच्या कशात म्हणजे तुम्ही पंचनामा कशाला करता समजा आज तुम्ही पंचनामा करून गेले संध्याकाळी परत पाऊस झाला परत पाणी आलं तर तुम्ही असेच पंचनामे करत राहाल का बाहेर ऊन नाही म्हणून घरात सुकट ठेवलं होतं सगळ्या 5 पोते शेंगा अशा पाण्यावर तरंगल्या आणि बाकीच्या वाहून गेल्या आणि बाकीच्या घरात राहिल्या कपडा लता मुलांचे पुस्तक टीव्ही सगळं सगळं काय मुलांची स्टेशनरीची दप्तर असतील वह्या असतील पुस्तक असतील सगळी पाण्याने वाहून गेले आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की रात्री सगळं बातला सगळं ग्रामपंचायतीचे सदस्याच्या सहकार्याने सगळं त्याच्या आशीर्वादाने हे सगळं बांधकाम झालं आणि ही मोरी बंद करून टाकली या मोरीतून पाणी पुढे जात नाही हे सगळं थेट पर्यंत हे सगळं अतिक्रमण आहे तिथे आपण पाणी पितो की या विहिरीत पूर्ण गावाला ह्या विहिरीतून पाणी पुरवत होतो आणि हे सगळं ह्या प्रवाहामुळे पाणी अडून सरळ या आडामध्ये पूर्ण गावाला पाण्या पिण्याला पाणी नाही पूर्ण गाव पाणी पित आहे याच आज या सगळं कसं प्यायचं ह्या अतिक्रमणाला ग्रामपंचायतीने एमएससी दिला महावितरणला दाखले दिले ना हरकत दाखले हे ग्रामपंचायतीने कसे दिले ना हरकत दाखले हे सगळं अतिक्रमण ह्या रस्त्याच्या दुतर्फा ज्या नाल्या होत्या त्या नाल्या इथे कुठे दिसत आहेत का दिसतच नाही म्हणजे पाण्याचा विसर्ग होण्यासाठी जागाच शिल्लक नाही इथे सगळी अतिक्रमण शेडपर्यंत तो बंगला दिसतो ना त्या बंगल्यापर्यंत खेळ अतिक्रमण आहे हा हा पाण्याचं हे पाणी इथून निघून जायला पाहिजे होतं ना हे पाणी निघत नाही झालेले नुकसानीची मला न्याय मिळून द्यावा असं माझी म्हणणं आहे काय झाले शेंगा होत्या घुंगऱ्याच्या सोयाबीन होती त्याचं पूर्ण नुकसान झालंय माझ्या पोरींचे वह्या पुस्तकं पूर्ण पाण्यात बुडून गेले ते खराब झाले त्याच्यामुळं माझ्यावर हा खूप मोठा अन्याय झाला एवढ्या गोष्टीमुळं काय नाव आपलं अर्चना जाधव या इकडे पुढं हां एक तुम्ही घातलं काय सांगाल कालच्या या पाण्याच्या संदर्भामध्ये जे काही नुकसान झाले त्या संदर्भात काय सांगाल मी सुखदेव खंडू जाधव राहणार परसूर तालुका चांदूर जिल्हा नाशिक मी राजवाड्यामध्ये उर्धूळ चौकडीवर राहतो या उर्धूळ चौकडीलगत माझं घर आहे या घरामध्ये थेट धरणातलं पाणी जे आहे ते त्या मोरीमध्ये न शिरता ते पाणी सरळ ब्लॅक बॅक फ्लोने पूर्ण राजवाड्यात पसरलं आणि राजवाड्यात पसरून हे घर या हे सगळं पाणी माझ्या पूर्ण पुढच्या दाराने निघून मागच्या दाराने आलं घरामध्ये 15 पोते सोयाबीन आहे 5 पोते भुईमुगाच्या शेंगा आहे भुईमुगाच्या शेंगा ह्या बाहेर ऊन नसल्यामुळे मी घरातच सुकट टाकल्या होत्या त्याला माती होती ती माती पडून त्या सुकण्यासाठी घरातच सगळ्या पसरून दिल्या होत्या सोयाबीनची पोती सुद्धा ही घरामध्येच ठेवली होती बाहेर सुकण्यासाठी जागा नाही म्हणून आणि तुम्हाला सांगतो क्षणात पाणी आलं घरामध्ये क्षणात पाणी शिरलं मी गुरं ढोरं सगळी पाण्यातून ओढून उंच जागेवर बांधली आणि बघतो तर सगळ्या सोयाबीनची पोती वगैरे होती ती कशी मशी त्या झोपण्याच्या पलंगावर गाद्यावर ठेवून दिली आणि शेळ्या बकऱ्या नेऊन बाहेर टाकल्या सगळ्यात महत्त्वाचं पाणी पाणी निघण्यासाठी काही इथं सोर्स नाही का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या घरामध्ये पाणी शिरण्याचं जे कारण आहे की ज्या धरणाचं जे पाणी जे घरात शिरतं त्या धरणाच्या लगत हा निफाड चांदवड रस्ता आहे महामार्ग आहे
ह्या महामार्गालगत प्रचंड प्रमाणात अतिक्रमण झालेली आहे आणि त्या रस्त्याच्या बाजूला दुतर्फा ज्या नाल्या असतात त्या प्रचंड भराव करून त्या बंद करण्यात आल्या आणि त्यामुळे ते पाणी त्या नाल्यांनी पूल बनवले आहे त्या पुलाने न जाता हे पाणी सरळ राजवाड्यात शिरलं आणि राजवाड्यात शिरल्यानंतर हे सगळं माझ्या घरात शिरलं आणि माझ्या घरापासून जो भाटगावला जो रस्ता जातो त्या रस्त्यावर ते पाणी आलं परंतु त्या रस्त्यालगत परत समोर भराव निर्माण केलेले आहेत. इथला जो अंबादास कापसे जो माणूस मुलगा आहे तो विहिरींचा ठेकेदार आहे आणि त्याने जिथं जिथं माती निघाली ती माती सगळी आणून ह्या रस्त्यालगत टाकली. त्या रस्त्यालगत प्रचंड प्रमाणात भराव निर्माण केले आणि त्या पाण्याचा विसर्ग हा बंद झाला. तुम्हाला सांगतो ही इथे समोर मोरी दिसते या मोरीमध्ये सुद्धा हा सोमनाथ आवारे याने आरसीसी बांधकाम केलं ती मोरी बंद केली. त्याला परवानगी कोणी दिली? परवानगी दिली ना ग्रामपंचायत. ग्रामपंचायत त्यांना लाईट घेण्यासाठी ना हरकत परवाने दिले त्यांना ना हरकत दाखले दिले आणि त्यामुळे त्यांनी हे सगळं पीडब्ल्यूडीच्या हाती का? हा हे सगळं पीडब्ल्यूडीच्या पीडब्ल्यूडी विभाग निफाड यांच्या अंतर्गत हा रस्ता येतो. ह्या रस्त्याची ते देखभाल करत नाही त्याच्या नाल्या काढत नाहीत ही सगळी अतिक्रमण हटवत नाहीत त्यामुळे हा सगळा नुकसान झालेला आहे आणि या नुकसानीला पूर्णपणे इथली ग्रामपंचायत हा PWD उपविभाग निफाड हे दोघं जबाबदार आहे. या परसुल ग्रामपंचायतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे तुम्हाला सांगतो आणि या भ्रष्टाचाराचा जवळजवळ मी 20 वर्षापासून प्रतिकार करतो. किती 20 वर्षापासून प्रतिकार करतो पण इथला BDO इथली ही सदस्य बॉडी ही सगळी निवडून आलेलीच नाही ती. या ग्रामपंचायतीने 16 लाख रुपयाला लिलाव घेतलेला या ग्रामपंचायतीचा आणि या मग या निवडून आलेल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही जर ही ग्रामपंचायत जर विकत घेतलेली आहे तर कुणीही आम्हाला भ्रष्टाचाराबाबत बोलायचं नाही. आम्ही अतिक्रमण करू भ्रष्टाचार करू काही करू आम्हा कुणालाही विचारण्याचा अधिकार नाही. तुम्हाला सांगतो इथे 4.5 लाख रुपयाची गटार मंजूर झाली ही इथल्या दलितांना विचारात न घेता ती गटार मंजूर केली 4.5 लाख रुपयाची आणि ही गटार या दलित वस्तीत न करता ही या जनरल वस्तीत करायची आणि त्या जनरल वस्तीतली गटारचं पाणी आणून आमच्या घरापुढं डंप करायचं असा तो प्रस्ताव होता. पण तो प्रस्ताव त्यावेळच्या हटकर मॅडम होत्या इथे ग्रामसेवक म्हणून त्यांनी त्या गटारीचा जो सर्वे करत होते त्या गटारीच्या सर्वेला मी प्रतिकार केला. त्या प्रतिकारामध्ये मला इथला जो अनुसूचित जातीचा जो सदस्य आहे त्याच्या बायका मुलांनी त्याने स्वतः माझ्या बायकोला आणि मला प्रचंड प्रमाणात मारहाण केली आणि तो गुन्हा आज 324 या कलमाखाली नोंद आहे. परंतु तो गुन्हाही पोलीस चांदवड पोलीस स्टेशनने दडपून टाकला. आजपर्यंत त्याची कोर्टामध्ये कुठल्याही प्रकारची वाच्यता नाही.